बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. Amen. आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एकेच बिहाडली. आणि ते पवित्र आत्म्याने पवित्र गर्भिसवले. नमान मरिये कृपेन भरले समे तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये भजन देवाची देवाची माय, महिमा उपयांकाची विनंती करत आणि आमच्या मनाच्या कळाला आमेन. आबळे समेचे साकर. तुझ्या सुंदर म्हणण्याचे ते जाऊ. नमान मरिये कृपेन भरले समे तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय, अमोप्या भजन खातीर विनंती देवाची महिमा कर आता उपयांकाची आणि विनंती करत आमच्या आणि मनाच्या आमच्या मनाच्या घडाला. कळाला आमेन. आणि देवाचा पूत मुनीस झालो. आणि आमच्या आमच्या मध्ये जी मध्ये येलो. नमान मरिये कृपेन भरले समे तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती भजन मरिये देवाची देवाची माय, महिमा उपयांकाची अमोप्या विनंती खातीर विनंती करत आणि कर आमच्या आता आणि आमच्या मनाच्या मनाच्या कळाला घडाला. भाग्यवंती देवाची माई आम्हापासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या ख्रिस्ताच्या वसन्यात वसनातून आम्ही पावसांच्या खाती माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर भाग्य दिल्यावर येशूने मी भगवान तुझ्या बरी पुतान खबर ख्रिस्तान दिल्यावर मनुष्य फोन घेतले आम्ही जाणं झाल्या त्याच्या त्याच्या कष्टा आणि कुसवर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंदाज करणारी होत म्हणून आम्ही मागता. त्याच ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये पाहता आम्ही महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सर्वात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सर्वात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सर्वात आमेन. देवा गेल्या बडव्या बिचारातल्या श्रुतीच्या दयेन मका दिलाय तुझे तब्येन मुझे मोठ सोडाय मका राख सांभाळून सलयामे ससनाचं विषय दितास काही समय आणि निरंतर प्रकाश संचरित पंदी समाधान ते विषय आमे मानतान देवात सर्व पदवेदार बापा सर्गा आणि बुद्धमीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकूणच सुद्धा आमच्या सोन्या जो पवित्र आत्म्यावर गलबी संभवलो. अवकार मरे काउंसिल मनो कोर्समुळे ते गाताने कसुसले तका कुर्सा चढलो तो मेलो आणि दकानी के पिलो मेल्ले मेल्ले देवलो तिसऱ्या दिवसा मेल्याचं मृत्यून जीवन झालो सरकार सोडलो घर बदलरा देवा पचा उजवा बसला ते तांजे मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचा एकता आत्कांचे मोक्षणे पुढेचे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमुका येऊ तुझे कुशेसाची सरकार जाता तशीच या संसारान जा आमचो दिसपडतो त्रास आणि आम्ही तशी आमची बदका मगोस आणि आमकां काळीं वाईटांतले आमकां निवारा आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची महिमा उपयांकाची विनंती करत आणि आमच्या मनाच्या कळाला आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सर्वात आमेन. या सकाळच्या वेळा सगळ्या आमच्या डोळ्यात आमच्या तुमच्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. आज अख्खे पवित्र सभा जेजूच्या कुडी रक्ताचे फेस्त संभ्रमता जेजूचे कुडीचे आणि रक्ताचे जेजून एक श्रेष्ठ यासक जाऊन आणि तो बोलल्याची शेळी जाऊन आपणाकस कालवारच्या त्या कुर्सार भेटून दिलं. एका दिसा आम्ही भेटव आम्ही वेचा त्या आम्ही सांत
आम्ही हजार जाऊनच्या मिसांत जेजू तिस्स बली भेटयता. देवाचे उतर म्हणतात आणि एकच पटी ती बली भेटयली, परत परत ती भेटवंक ना. एकच पटी ती भेटयली. आज आम्ही ती ताणे जेजून कालवारीच्या डोंगरार भेटयली, कालवारीच्या त्या अल्तारीचेर भेटयली ती भली आज आम्ही हर एका दिसा मिसा वेळार अनुभव करतेसा. त्या जेजून ताजो पाशावा वेचा पहिले उंडो घेतलो आणि ताणे तो समर्पण दिलो. ताचे मांस जावन वाईन घेतलो, ताचे रगत जावन बदलेले आणि समर्पण दिलो आमचे पासून आज आम्ही त्या सोम्याक अर्घा दिवंक जाय. कित्याक आम्ही सदांच जिवे उरच्या खातीर ताणे आपले मांस रगत भेटयले. आम्ही पातकाच्या संकलेत जावन मेकळे जावच्या खातीर ताणे तें बलिदान भेटयले. आज कितलेशा जाग्यांनी या एका मिसाच्या बलिदाना वरवीं कितलेशे अजापान घडत येते आसात. त्या देखून त्या सोम्याक आम्ही अर्घा दिवंक जाय. पवित्र सभा सांगता, या संवसारान हांवें आनी तुवें कितले मागणे करियेत, कितले अर्घा स्तुती करियेत, जाल्यार या एका मिसाच्या बलिदानांत असली सकत आमच्या दुसऱ्या मागण्याने आसचे तितले चड बळवंत जावन आसा तें जेजून बटयल्ले तें बलिदान. त्या देखून हे बलिदान त्या सोम्यान आमकां फावो केला, ताच्या भुरग्यांक. त्या देखून आमचे सगळे माईक अनम्यूट करया. ह्या सोम्याक आम्ही अर्घा दिवया. जावं पुरो आमच्या मध्ये कोणायकी आज बाईक खंयच्याय चान्सर वचूंक जायना जावंक पुरो मिसाक. आज आयतार असो दीस जाल्यार जावंक पुरो थोड्यांक तांणी आजच्या सुवातेर मिसांच नात, थोड्या जाग्यांनी इगर्ज ना. हांव हांगासर आसा, म्हज्या सायडीच्या थोड्या गांवांनी थंयसर कातोलीक इगर्ज ना. पयलें आसली, आतां ना. इगर्ज काण सोडल्या, मीस ना थंय. म्हाका ह्या विशयी तसले कितलेशे जागे आसात थंयसर मिसाचें बलिदान ना. विशेष तसले लोकांक सोम्याच्या समर्पण दिवया. आनी हे आमकां जावंक पुरो आमी कुवेट आसां, दुबय आसां, सावदी आसां, या गल्फ राष्ट्रांनी आसां, या एशियन कंट्री दुसऱ्या राष्ट्रांनी खंयसर क्रिस्तांव लोक उणे आसा, त्या राष्ट्रांनी आमी आसां, जाल्यार त्या सोम्यान आमचेर काकूळ दाखोवन थंय आमकां एक इगर्ज, आमकां एक मीस मेळचे भाग फावो केलें. त्या देखून आमी त्या सोम्याक अर्घा दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया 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 रिया. आमचो माईक अनम्यूट कर, त्या सोम्याची स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया,
हालेलुया हालेलुया घट्ट तना स्तुती करूया हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Psalm hallelujah, 119, hallelujah. 116. Hallelujah, hallelujah. तुम्ही बसायलाय त्याप्रमाणे मका सांभाळ मुझ्या भरवशांत मका निराशी जाऊक दिनाका तुम्ही बसायलाय त्याप्रमाणे मका सांभाळ मुझ्या भरवशांत मका निराशी जाऊक दिनाका या आयतराच्या दिसा त्या सोम्याला की माक्या आमचे हरियकल्याचे जीवित समर्पण देताना या आयतराच्या दिसा माग्या साम 119 116 तुवे बसायलाय त्याप्रमाणे मका सांभाळ मुझ्या भरवशात मका निराशे जाऊन दिनाका मुझ्या भरवशात मका निराशे जाऊन दिनाका आज कितलोस लोक मागण्यात असलो सकल पट्ट्यासा आज कितलोस लोक तांच्या जिविताचेर कष्टाचेर कष्ट त्यातल्या कितल्या जणांच्या मतीत दुबाव जाता जावंक पुरो कितल्या जणांच्या मतींत नीज जावन देवा सागी नीज जावन देव मुझे मागणे ऐकता गे म्हणले सवाल उदेता जावंक पुरो आज त्या सोम्या लागी माग्या आमचे कोणाचोय भवाट तशे धडणना जावच्या आम्ही हर एकल्यानी त्या सोम्याच्या हजरपणान सदांच रावू आणि हर एका कष्ट वेळार जोबान सांगल्या प्रमाणे मी सांगू हाबाकुक प्रवाद्यान सांगल्या प्रमाणे सांगू तो देव कृपाला पोंदी आम्ही हर एकल्यानी आत्मिक तरान भळवून जावच्या पसत तसो मी आमकां करपाला पोंदी आमच्या भरवशांत आमकां निराशे जावंक जावं दे आख्या सोम्या तुवें बसायलाय तुमचे सांगत सदांय आसाय म्हणून जेसू हर एका दिसा मिसाच्या बलिदानान तू हजर आसाय हर एक दिसा पवित्र ओंड्यार पार आसच्या त्या साक्रामेंतान तू हजर आसाय हर एका दिसा तुझ्या दैविक उतरामरी फात तू मुझे सांगता आसाय तुका अर्गा महिमा स्तुती वंदन गदा शासनाच्या बापा खाऊन तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुत्राची आमच्या सोम्या आणि सर्वांगरा जेसू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून या पहिल्या कणान समर्पण देऊन माग्या आमचे जीवित दोन्ही हात विरुद्ध समर्पण देऊया आज या आमचे असले हर एकल्याने आम्ही समयाचो अनुभव करच्या बसवतो हर एकल्याच्या आमच्या जीवित आशीर्वादाने भरच्या बसवतो आज या आयताराच्या दिसा आमचे जीवित मुळले आयदान आशीर्वादाने भरच्या बसत माग्या आज आम्ही घरात राहून भाई सरताना विशेष रान माग्या जेजूचे बहु पवित्र अमोलिक रक्ताचे संरक्षण विषयी आमच्या कुटुंबाचे आमच्या घराचे माग्या सुमार 2009-10 त्या टाइमार एकलो व्यक्ती मुझे लागी येऊन म्हणालो ब्रदर मुझ्या घरात सदांय झगडे मुझी बायल
घडोवन येता. आम्ही सगळो दीस गोळटा, थोडे पटी नाईट ड्युटी करता, घरा येता, घरा गेलेस समाधान ना. हर एका दिवसा खंयच्या ना खंयच्या कारण आमच्या घरात आर्ग्युमेंट चलता. समाधान ना ब्रदर, समाधान ना ब्रदर. कितें करचें कळना. हांवें त्या व्यक्तीक सांगले, तूं घरात जावन भायर येताना माग जेजूचे भोव पवित्र अमोल रगत तुझ्या घराच्या दारवटाचेर तूं माग, आणि तुझ्या बायलेचेर तूं माग, तुझ्या घरांत रावतल्या हर एकाचेर तूं माग. हर एका दिसा घरातून भायर वेताना घराच्या भितर येताना सेम कर. हर एका दिसा माग जेजूचे अमोल रगत. आणि ताणे तशेंच केलें. दुसऱ्या दिसा येवन म्हणटा, ब्रदर हांवें तुवें सांगल्या परीस मागलें, जेजूचे अमोल रगत मागलें. आणि मी जाऊन आज तुमच्या मध्ये किती कन्फ्युजन जावना. त्याच्या बदलाक हांवें आपयलें म्हज्या बायलेक. आमी उलवले, आमी बसाबस केलें. आमी काही सुकते आसा, आमी बसाबस केलें. आज जेजूच्या भोव पवित्र अमोल रक्ताचे आणि त्याच्या मासा रक्ताचे परब संभ्रमतना आज विशेष त्या मासान त्या रक्तामरिफात आमकां भलायकी मेळटा, आमकां घटाय मेळटा, आमकां संरक्षण मेळटा. विशेष तेच जेजूचे भोव पवित्र अमोल रक्तान आमी वेचे हर एक वाटांनी आमकां राखोन दी, सांबाळून दी. हर एका अवघडांत अनाहुतात राखोन दी. आमी भायर वेता, भितर येताना आमी कितें चिंतता, आमी कितें उलयता, आमी कितें पळयता, ते हर एक जेजूच्या अमोल रक्तान नितळ जाल्ले जावन दी. आणि आमी हर एक कामाचेर ते आयच्या दिसा सोमेचो आशीर्वाद देवून येवन दी म्हणून सांगता. म्हणून येवं 3 फावटी रिपीट करया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संतती अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो दी, आणि अशें तूं मस्ती करून तो अब्राहमाक बसयलो देश तुझे अधीन जाव. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संततीक अब्राहमाक बसयलो आशीर्वाद तो दी, आणि अशें तूं मस्ती करून तो अब्राहमाक बसयलो देश तुझे अधीन जाव. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद आणि अशें तूं मस्ती करून तो अब्राहमाक बसयलो देश तुझे अधीन जाव. नमान मरिये कृपेन भरले, सुमी तुझे सवय आसा, स्त्रियां भितर तूं सदैव, आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची माया, मावपियां खातीर विनंती करता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. या दुसऱ्या कणात समर्पण देऊन मागया. विशेष तरान आयच्या दिसा कितले जना कोर्टाची केस आसा, कामाकडे कॉन्फ्लिक्ट, झगडे, पॉलिटिक्स कितल्या जणांक फसयला. आमचो एकलो भाऊ सुमार 2 वर्सां जावन कस्टडीन आसा. विशेष ताका समर्पण दिवया. ह्या दिसांनी ताज्या सगळ्या समस्या सॉल्व जावन वेगळीच्या वेगळी गावाक पावचे पासून ताका वाट उक्ते जावन दी. आणि कितल्या जणांक कामाकडे फसयला, कितल्या जणांक तांच्याच इश्टांनी फसयला, लोको दिला, पैसे भितर केल्यात. विशेष तांकां सुम्याच्या तान भेटवून दिवन सगळे कोर्टाचे केस, जागाचे समस्या, बॉर्डराचे समस्या, जागाच्या वाटेची समस्या, जागाच्या डॉक्युमेंट्सची समस्या समर्पण देऊन सांगता. म्हणून येवता 3 फावटी रिपीट करया. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोल, तो मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुशोभित करतलो, आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोल, तो मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुशोभित करतलो, आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोल, तो मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुशोभित करतलो, आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमी तुझे सवय आसा, स्त्रियां भितर तूं सदैव, आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची माया, मावपियां खातीर विनंती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मागया. विशेष सरान या कणा हर एका पिडेस्तांक सुम्याच्या तान भेटून दिवया.
TB, ब्लड प्रेशर, एड्स, कैंसर, डायबिटीज हर एक पिडेस तांग सुमेच्या समर्पण दिया हर एक कितने हॉस्पिटल सीरियस असतात डॉक्टर जायना मला होप सांडला तसला हर एक पिडेस तांग सुमेच्या हातान समर्पण देऊन संगता म्हणून येवता 3 पटी रिपीट करूया विजडम 16:12 कित्याक कसलो सालो पालवाले बरे करूंक सकना बगर सगळे बरे करतात त्या तुझ्या शब्दात सर्वेस्परा तांकां बरी केली विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालवाले तांकां बरी करूंक सकना बगर सगळे बरे करतात त्या तुझ्या शब्दात सर्वेस्परा तांकां बरी केली विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालवाले तांकां बरी करूंक सकना बगर सगळे बरे करतात त्या तुझ्या शब्दात सर्वेस्परा तांकां बरी केली नमान मरिये कृपेन बरले सम तुझ्या सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian dari debat memo yang katu nanti kertani आमच्या मनाच्या आमेन विशेष राहण या कणात विशेष समर्पण देऊन माग्या कितले जण विंगड तराच्या बियान संपडल्यान आकांत दसात राती नीट पडना आंतरिक गाय कितले जण विंगड तर समर्पण दिव्या विशेष राहण कितले जण सलवणी कितले जण डिप्रेशन असतात लोनलेस फील करते असतात सुसाइड टेंडन्सी असतात कितले जण विंगड तराच्या एडिक्शन संपडल्यांत कितले जणांच्या घरांनी समाधान ना गौबैलामध्ये समाधान ना कितल्या जणांच्या कुटुंबांत उलवणे ना जाग्याच्या विषयांत आर्ग्युमेंट चलून असा केस चलून असा विशेष सगळे इश्यू समर्पण देऊन सांगताय म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करूया लूक 10:19 पळया स्वरूप इच्छू आणि दुश्मनाचे सगळे बळस पाय तळामस्तून हांवें तुमकां बदल दिला आणि कितेंच तुमकां बाधक करचे ना लूक 10:19 पळया स्वरूप इच्छू आणि दुश्मनाचे सगळे बळस पाय तळामस्तून हांवें तुमकां बदल दिला आणि कितेंच तुमकां बाधक करचे ना लूक 10:19 पळया स्वरूप इच्छू आणि दुश्मनाचे सगळे बळस पाय तळामस्तून हांवें तुमकां बदल दिला आणि कितेंच तुमकां बाधक करचे ना नमान मरिये कृपेन भरले समे तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian dari debat memo yang katu nanti kertani आमच्या मनाच्या आमेन माग्या विशेष रान सोम्याच्या तान समर्पण देऊन माग्या आज आमच्या कितले जण काम नसताना कष्ट नसतात कितले फायनान्शियल प्रॉब्लेम असतात विजाच्या समस्या असतात कितल्याचे इंडेमनिटी मिळवना सांभाळ मिळवना कितल्या जणांचे विजा ट्रान्सफर जातात ना सिव्हिल आयडी इश्यू जावना समस्या असतात विशेष तांकां हर एकल्या समर्पण दिव्या कितले जणांची लोअर कॅटेगरी विजा ट्रान्सफर जातात ना कितल्या जणांक विजा ट्रान्सफर जावंक कितें अडखळे असतात कितल्या जणांचे फाइल्स मिसिंग असतात विशेष तांकां हर एकल्या समर्पण देऊन सांगता म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करूया मॅथ्यू 19:26 तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक ते असाध्य वय पण मनशांक देवाक सर्वशक्ती साध्य मॅथ्यू 19:26 जेसू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक ते असाध्य वय पण देवाक सर्वशक्ती साध्य मॅथ्यू 19:26 जेसू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांक ते असाध्य वय मनशांक देवाक सर्वशक्ती साध्य नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian dari debat memo yang katu nanti kertani आमच्या मनाच्या आमेन जाता जाल्यार आमी सगळी दिंबेर पडया आणि सांगाता म्हणून एक दैविक काकुळसतेस विशेष रान भेटून देवया संसारात शांती समाधाने पासून इस्रायल फालेस्तीन इराण आणि सगळे राष्ट्रामध्ये आजची दुश्मन कायची वणद कोसलून पडून दी झुजाचे मोडा आंबोदी शांती समाधान विस्तारू दी आज कितलीशी जणां इस्रायलान तांचो जीव होगडावन घेतला कुटुंबाच्या होगडावन घेतला कितले जण आमची भावना आसात त्या जाग्यार बियान आसात कळीत ना
केदारा तांच्या बंकारा भितर बॉम्ब पडतलो म्हूण कळीत ना. विशेष रान आम्ही सांगता मेळोन एक दैवीक काकूळसो तीर्स तांच्या सगळ्या गरजा पसत भेटान दिवया. सासनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सुरवंदरा जेसू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मो आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णापासून सगळ्यात आदले सांगता मेळोन जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. तांच्या बाप्पा, हांव तुका भेटयता तुझ्या मोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सुरवंदरा जेसू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मो आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णापासून या दुसऱ्या कणात विशेष समर्पण दिव्या सगळ्या राष्ट्रीय मुख्यालयांक राजकीय मुख्यालयांक सोम्याच्या समर्पण दिव्या विशेष रान संसारा शांती समाधानापासून आणि वाऊरच्या पासून विशेष रान माग्या सगळे राष्ट्रीय संस्थे इंटरनॅशनल विश्व संस्थे आणि युनिसेफ आणि विंगड त्यांच्या संस्थे असतात विशेष रान ही झुजा थांबवून शांती समाधान त्यांच्या मध्ये हाडच्या पासून वाऊरच्या पासून आणि जे की ते स्टेप ते घेता असतात समाधान हाडच्या पासून त्यांचे ते पवित्र वावरून दी बळवंतरान म्हणून सांगता म्हणून सगळ्या स्त्रिया सांगता म्हणून या जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा, आमच्या सुम्या आणि सुरवंदरा जेसू ख्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णापासून या तिसऱ्या कणान समर्पण देऊन माग्या विशेष राहण आमचे भारताचे सगळे गव्हर्नमेंट विशेष राष्ट्रपती समर्पण देव्या. प्रेसिडेंट, प्राईम मिनिस्टर, चीफ मिनिस्टर सगळे गव्हर्नमेंट राजकीय मुख्यालय सगळे संस्थे समर्पण देव्या. भारतान शांती समाधान विस्तारच्या पासून मागण्या. भारतान सगळे कोम किती विंगड जाती खातीमध्ये आज किती विंगड जाग्यारी थोडे संघ संस्थे आज हिंसा जांपुरो क्रोध जांपुरो राजकीय कारणापासून जांपुरो द्वेष उपजायते असतात. विशेष तांचे मन बदलवच्या पासून माग्या विशेष रान आमच्या भारतांत समाधान स्थापित जावच्या पासून आमच्या सगळ्या राजकीय मुख्यालयांनी त्यांच्या स्वार्थात
लब्ध नसताना लोकांच्या सेवे खातीर तांचो जबाबदारी समजून घेवन ते जबाबदारी चलोवंक देव तांकां करपा लागू देव. सगळ्या दादल्या सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. ससनाच्या बाप्पा हम तुका बडीता तुझ्या ती मुखाच्या पुताची आमच्या सम्याने सुरुंदरा जेजू ख्रिस्ताची कुडन लगत कोण देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीपणापासून या चौथ्या खणान भेटून दिव्य विशेष आमच्या अख्खी पोयसभा आमच्या बोबगे पापसिपा सगळ्या बेफांग काढणाला यासाठी बांध धरपणे सगळ्या लायकांक सगळ्या मग्न सुमती विशेष आमची ख्रिस्तराचे मग्न सुमत समाजात भेटून दिव्य आमचो आत्मिक डिरेक्टर बाप अँटोनी लपेस आमचे लीडर मार्गरेट बाय तसेच आमचे सगळे टीम सगळ्या मॉर्निंग मनाचे मिनिस्ट्री डिवाइन वर्ड बुधवाराचे चैन इंटरसेशन ब्रेसराची मग्न सुमत शुक्राचे सक्रमत छरादान सोनराचे द ट्रुथ विशेष सरान ब्रदर फ्रान्सिस लोबक विशेष सुमेचा समर्पण दिव्या आणि हरियका या जमतीच्या गरजो विशेष माग्या हे जमत आणखी देव बांधून आडे अनेक सत्यान बरोवन दी या जमत असले हरिये कोणे पण असकत काय देव पैस करून दी सगळ्या टीम मेंबरांक देव पवित्रत्यान बरोवन दी या जमतीन कोण हरियेका दिसा सुकून असताना कमिटेड जाऊन मागून असतात विशेष देव तांच्या कुटुंबाचेर भरपूर आशीर्वाद देव सांगाता म्हणून सगळ्या स्त्रिया म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बापा. ससनाच्या ससनाच्या बाप्पा बाप्पा, तुका बडीता तुझ्या ती मुखाचे पुत्र आमच्या सम्या आणि सुरुंदरा जेजू ख्रिस्ताची कुडनी रगत आत्माने देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून या क्रियेच्या कणात विशेष आमच्या लागी कितले जणांनी मागोंक सांगला हर एकल्या समर्पण देऊन मग घ्या. आज या युट्यूबाचेर कितले जण मागून असतात तांकां सोम्याच्या तान भेटून दिव्या. यालेन युट्यूबाचेर कितले जण असतात क्लारा अल्वा सिनेला जुलियन मस्करेनेस विशेष रान ती कांच्या कुटुंबाक सोम्याच्या तान समर्पण देऊन माग्या विशेष रान समर्पण दिव्या. सिरिल लोबोक सोम्याच्या तान समर्पण दिव्या. दिव्या राणी तांकां सोम्याच्या तान समर्पण दिव्या. माग्या एकलो भाव त्याच्या हार्टांत 90% ब्लॉक्स समज डॉक्टर सांगला 2 भरल्यात एका ब्लॉकांत आणि किती उक्त सोडला विशेष रान सोम्याच्या तान भेटून दिव्या. एका भुरग्याक 2 ब्लड क्लॉट असतात म्हणून सांगला धाकटे असा भुरगे विशेष रान सोम्याच्या तान भेटून दिवन माग्या सोमी ताका स्पर्श करून दी. लिनाबाईक विशेष रान तिचो पाय कम्प्लिटली गुण जावचे पासून
फेल्सी म्हणली बहीण विशेषरान तुझे पेंकटाची दुखो तिका सुमार आतां येदोळ 2 सर्जरी 2 की 3 कोण सर्जरी जाल्यात आनी की दूख उणे ना हर एक पटे डॉक्टरा कडे गेले तेडला ते जाला हे जाला म्हणून एका वयर एक सर्जरी तिका दूख सडेत आसून बुद्धी उणे जातात ना विशेषरान सोम्याच्या तान भेटून दिन मागीर सोमी तिका स्पर्श करून दी सोम्याच्या तान समर्पण दिव्या मिलरॉय लविटा अलगर आणि कितली जना काम नासतना आसात तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया रॉलविन म्हणल्या भुरग्याक सोम्याच्या हातान भेटून दिया सोमी ताका स्पर्श करून दी कॅल्विन म्हणल्या एका भुरग्याक सोमी स्पर्श करून दी समर्पण दिव्या फेनिटा म्हणल्या भुरग्याक देव जाणवायन बरो दी मागया कितली भुरगीं आमची युवा जना आसा तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवन मागया समर्पण दिवया विशेष रान विटा म्हणल्या भयणीक हेनरी म्हणल्या भावाक समर्पण दिवया आणि कितले जणांचे विजाचे इश्यूज आसात विशेष तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया कितले युवा जण सैरीक सोदते आसात तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया कितले युवा जण डिप्रेशन आसात लोनले आसात सुसायड करचे चिंतला तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया आज विशेष सोम्याच्या हातान भेटून दिवया कितले जण आमच्या पवित्र सभेतान पयस वेते आसात तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया आज कितले जण मरणाच्या तेजेर आसात तांकां सोम्याच्या हातान भेटून दिवया कोण रस्त्यार वाऱ्यार उदकार पैन करते आसात तांकां सोम्याच्या हातान समर्पण दिवया तशेंच समर्पण दिवया आज मुशीर आमच्या भावार्थाक कितले जणां सांगात दिला आमकां पाठिंबो दिला या मग्न जमते कितले जणांनी आधार दिला या जमतेचे आदले लिडर्स कितले जण आसात कितले जण सरल्यांत तांच्या आत्म्या बसत मागीर तशेंच कितले जण आसात तांच्या सुमेज तांकां विशेष आमचो इनसाब मार्काब जेसी भाई रॉनी डिकोन्ना आणि जास्मिन बाई सोम्याच्या हातान भेटून दिवया या आयडा बाई सिरिल लावो विशेषरान या जमतेचे आदले लिडर जावन हे जमत तांणी बांदून हाडली आज तांणी केल्लो वावर आमी ताचे फळ जगते आसा खंडीत जावन वस्तू वावरल्यान ते ह्या जमते फाटल्यान मस्त वेळ तांणी काडला वस्त मागला तांकां कळल्या इल्ला आनी खंडीत जावन वावरल्यान ते सोम्या पासत कितें सुस्वार्थ नासतना विशेष देव तांकां आशिर्वादाने बरोवन दी रेचेल विमल ह्या भुरग्यां पासत विशेष रान मागया आनी सगळ्यो गरजो सांगात्या मेळोन समर्पण दिवन दोनी हात वयर सांगात्या मेळोन आमी म्हणया जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमची आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर बापा ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमच्या आनी सगळ्या संसाराची काकूळ कर Hallelujah, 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 hallelujah. Raina, Gianna, Janik, Vijay, Lena D'Souza, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Pratista, Daryl, Hilda, Denisia, Giselle, Cinderella, James, Jesse, Joyce, Michael, Jesse, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Hilda, Priya, Anil, Agnello,
Cheryl, Rina, Algar, Gilbert, Sonia, Vida, Kishore, Calvin, Kathleen, Vita, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Sylvia, Mabel D'Souza, Julian Mascarenas, Lloyd, Vishesran, तेव्हा लाईफ पार्टनर खातीर मकोन आसा तेव्हा कितले जाणां भुरग्यांच्या तेन्नापासून मकोन आसात तेव्हा हर एका भुरग्याक समर्पिता अनिल सविता ग्लोरिया ह्या भुरग्यांच्या समर्पिता देवा तुझ्या आशीर्वादान पुरो आयचे दिसा आज तुझ्या कोडी रक्ताच्या फेस्त या संभ्रमाच्या दिसा विशेष रान तुझ्या आशीर्वादाने भर बेसवानी भर कृपेन भरून मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian dari dewaचं मोप्यांक खाती विनंती करत आणि आमच्या मनाच्या कळावर आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं ते जसं कन्स्टंट सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड विशेष सरान मगाचनो आम्ही माग्या विशेष सरान आमची पवित्र सभेची हिस्ट्री पळून गेल्यार सुमार पोटी हे वार जावच्या टायमार मरी हे मागीर थंयसर दिश्टी पडून कोणताचो तेर्स आदारून कोणताचे भक्तीपण आदारून कुत्त्याच्यान दिला आणि मरी मायेच्या मध्यस्थिकेच्या मजतीन सुमार पटी झुजांत जावन संवसाराक तिच्या मग्नाद्वारे बादशावे मेळ्ळ्या विशेष रान आम्ही जरलेतले तेर्स आम्ही करया कोणताचे तेर्स आम्ही करया या आमच्या ग्रुपांत येदळूच तेर्स सांगूनच आसात आनी सुमार 470 तेर्स सांगूंक आनी आसात विशेष जरले तितले तेर्स आमी भेटया या झूज कंप्लीटली स्टॉप जाता म्हणशेर आमी तेर्स करचे रावूं नाका एटलिस्ट हर दिसाक एक तेर्स म्हणून भेटोन या ग्रुपांत मी गल्या एक तेर्स जाल्यार म्हणना गल्या ग्रुपांत मी सांगता मेळोन हे झूज थांबच्या पासून आणि संवसारात सगळे सुरक्षीत आसच्या पासून आमी विशेष मागया देव तुमकां हर एकला दिसो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू देव बरं दिसतील